वाळपयच्या फॉरेस्ट सभाघरांत स्वातंत्र्यवीर सावरकर व्याख्यान माळे निमतान 22 आनी 23 एप्रिलाक 2 दिसांच्यो कार्यावळी जाल्यो। ह्या वेळार मुखेल सोयरे पुणेचे दोतोर जयंत कुलकर्णी कार्यावळीक हजर आशिल्ले। RDX गोवा खातीर वाळपयच्यान सोहन मणेरकर। रणवीर स्वातंत्र्य कोणा मिळाले या पंक्तीवरचा त्यांचा अढळ विश्वास। हे कवितेचं पुस्तक बाबाराव सावरकरांनी छापलं म्हणून बाबारावांना जन्मठेपेची शिक्षा जी झाली त्यामध्ये एक कारण रणवीर स्वातंत्र्य कोणा मिळाले ही कविता त्यांनी छापली हे होतं लक्षात घ्या। त्यामुळे सावरकरांच्या तरुण वयामध्ये जेव्हा सुधारणांचा मागमूसही त्यांना दिसत नव्हता, राजकीय सुधारणांचा, हम करे सो कायदा 1891 साली इंग्रजांनी भारतामध्ये राज्य करण्यासाठी इंडिया काउन्सिल ऍक्ट नावाचा कायदा संमत करून घेतला। इंग्लंडमधनं येणारा व्हाईसरॉय, हा व्हाईसरॉय स्वतःच्या मदतीसाठी काही जणांचं मंडळ स्थापन करायचा। उच्च विद्या विभूषित समाजाशी संबंध नसलेले राव बहादूर, साहब बहादूर अशांना त्या मंडळामध्ये घेतलं जायचं आणि देशामध्ये कोणत्याही प्रकारचा समाज हिताचा कायदा अस्तित्वात नसताना सावरकर फर्ग्युसन मध्ये काम करत होते। त्यामुळे या साम्राज्याला आपण कसं पद्धतीनं संघर्ष करणार आहोत याची सावरकरांच्या मनामध्ये ते आखणी करत होते। रानडे, गोखले, आगरकर इत्यादी मंडळी, फिरोजशाह मेहता असतील, दादाभाई नौरोजी असतील, अर्जविनान त्यांचं राजकारण करत होतं। स्वाभाविकपणे 19व्या वर्षी सावरकरांना या पद्धतीवरचा विश्वास वाटत नव्हता। नंबर 2, आपल्या सहकार्यांची संघटना उभी करायची। मी म्हटलं तसं संघटनेतले बुद्धिवान तरुण काय पद्धतीने हेरले होते। ही सगळी अत्यंत प्रतिभावान विद्यार्थ्यांची पिढीच्या पिढी सावरकरांची शिष्यत्व पत्करती झाली। लाला हरदयाळ सिंग पंजाबमधनं शिष्यवृत्ती घेऊन आलेले आणि या लालाजींना त्यांनी तयार केलं संघटनेमध्ये आणि पुढे जेव्हा सावरकरांना अटक झाली तेव्हा लालाजींची गदर पार्टी अमेरिकेमध्ये आणि युरोपमध्ये भारतीय स्वातंत्र्याचा प्रसार करायला पुढे सरसावली। लालाजींच्या मनाची मशागत सावरकरांनी करून घेतली। सरोजिनी देवी नायडूंचा बंधू वीरेंद्रनाथांना प्रेरणा दिली की पॅरिस मध्ये जा, पॅरिस ही कलांची, लेखकांची भूमी आहे, तिथे जाऊन क्रांतीचं रणवाद्य वाजव आणि त्या ठिकाणी तलवार नावाचं साप्ताहिक चट्टोपाध्यायांनी सुरू केलं भारतातल्या परिस्थितीची जाणीव करून देण्यासाठी। भाई परमानंदांचा उपयोग करून घेतला। सेनापती बापट महाराष्ट्रातून सिव्हिल इंजिनिअरिंगचा अभ्यास करायला लंडन मध्ये गेले आणि सिव्हिल इंजिनिअरिंग विसरून सावरकरांच्या कच्छपी लागले। अत्यंत उत्तम आहे आणि हा जो उपक्रम आहे की आपल्या विस्मरणात गेलेल्या पुढाऱ्यांचं, स्वातंत्र्य युद्धात भाग घेतलेल्या नेत्यांचं पुन्हा स्मरण करणं आणि विस्मृतीत गेलेल्या गोष्टी खऱ्या अर्थानं लोकांपुढे मांडणं हे चांगलं काम आहे। प्रत्येक संघटनेनं ते केलं पाहिजे आणि छान प्रतिसाद आहे। लोकांना ही माहिती हवी होती ती त्यांना मिळाली असं मला वाटतं।